कवितेचा विषय आहे पाऊस। कोकणात पडणारा पहिला पाऊस आणि निर्माण होणारे वातावरण यांचे वर्णन माझ्या या कवितेमध्ये आहे। माझी ही कविता मालवणी भाषेत आहे। माझ्या कवितेचा विषय आहे तू पावस मी पावस। तू पावस मी पावस पाऊस पडान गेलो। तू पावस मी पावस पाऊस पडान गेलो। झाडा पेडार पाना फुला कसो भिजवून गेलो। झाडा पेडार पाना फुला कसो भिजवून गेलो। पावसाच्या सरींनी माड भिजान गेलो। पावसाच्या सरींनी माड भिजान गेलो। माडावरचो माडकार खाली उतराक लागलो। माडावरचो माडकार खाली उतराक लागलो। चिखलातल्या लावणेक जोर कसो येलो। चिखलातल्या लावणेक जोर कसो येलो। टिलराच्या आवाजानं गाव जागो झालो। टिलराच्या आवाजानं गाव जागो झालो। लायटीचा धुमशान ह्या पावसा वांगडा केला। लायटीचा धुमशान ह्या पावसा वांगडा केला। खड्ड्यावर रस्त्यांचा जाळा तयार झाला। खड्ड्यावर रस्त्यांचा जाळा तयार झाला। आकाशातलो चकचकाट आमका भियोक लागलो। आकाशातलो चकचकाट आमका भियोक लागलो। छत्री आणि रेनकोटाचो आमका कंटाळो येलो। छत्री आणि रेनकोटाचो आमका कंटाळो येलो। बेडुकराव डराव डराव जोरात करूक लागलो। बेडुकराव डराव डराव जोरात करूक लागलो। काजव्यांच्या चमचमाटात रात्री उजेड येलो। काजव्यांच्या चमचमाटात रात्री उजेड येलो। धन्यवाद।